श्री विनायक सुझुकी कुडाळ। सर्व मोटरसायकलवर सुझुकी कडून 10 वर्षांची वाढीव हमी, कमीत कमी डाऊन पेमेंट मध्ये मोटरसायकल खरेदी करण्याची सुवर्ण संधी। त्वरा करा, संधीत मर्यादित कालावधीसाठी, नियम आणि अटी लागू। अधिक माहितीसाठी संपर्क साधा 9423 98 97 81 आणि 9423 98 97 82। कणकवली नगरपंचायत निवडणूक मतदान 2 डिसेंबरला पार पडलं। यानंतर या मतपेट्या कणकवली तहसील कार्यालयामधील सीसीटीव्हीच्या नजरकैदेत ठेवण्यात आल्या आहेत। या स्ट्रॉंग रूमच्या बाहेरून कडेकोट पोलीस बंदोबस्तासह शहर विकास आघाडीकडून दिवस रात्र पार असल्याचं दिसून येत आहे।